तुम्हाला व्हिडिओ फाईल्स असे दिसत असतील, याला चेंज करण्यासाठी सेटिंग्स ओपन करा. सिस्टमवर क्लिक करा. अबाउटवर क्लिक करा. ॲडव्हान्स सिस्टम सेटिंग्स. परफॉर्मन्सच्या खाली सेटिंगवर क्लिक करा. शो थंबनेल इन्स्टेड ऑफ आयकॉन चेक करा आणि आपल्या व्हिडिओचे थंबनेल आवडीने एन्जॉय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.